देशभरात स्वातंत्र्य दिनाचा उत्साह पाहायला मिळतोय। स्वातंत्र्य दिन साजरा करण्याची सर्वत्र जय्यत तयारी सुरू आहे। स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला मुंबईत महाराष्ट्राचा गाडा हाकणाऱ्या मंत्रालयाच्या इमारतीला दरवर्षीप्रमाणे यावर्षी आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे। मंत्रालयाची इमारत तिरंग्याच्या रंगामध्ये न्हावून निघाली आहे। याचबरोबर मुंबई महापालिकेची मुख्य इमारत तसंच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ऐतिहासिक वास्तू देखील रोषणाईने उजळलेल्या आहेत। हे दृश्य डोळ्यात साठवण्यासाठी मुंबईकर सुद्धा गर्दी करताना दिसतात। आपण बघतोय मंत्रालय, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसची इमारत आणि मुंबई महापालिकेची इमारत